अमजद सर म्हणजे 24 कॅरेट गोल्डच म्हणावं लागेल पुण्यातले. जे तुमची आवडची आहेत गाड्या आहेत ते सर्व आपल्याकडे अवेलेबल आहेत. फक्त तुम्ही येणं इथं यायचं आणि गाडी बघायची. 90% पर्यंत लोन करून देऊ. जर ते मध्ये तुम्हाला झालेलं नाही तर मी तुम्हाला 100% लोन पर्सनल लोन सुद्धा करून देऊ शकतो. क्या बात है, ऑल महाराष्ट्र. ऑल ओव्हर महाराष्ट्र. मी त्यांच्याबरोबर 5 ते 6 वर्ष डील करतो आहे आणि माझी जवळजवळ 2 ते 3 कार्स मी त्यांच्याकडनं घेतल्या. इवन ज्या कार्स मी त्यांच्याकडनं घेतल्या त्या कार्स घेतल्यानंतर मला कुठल्याही मेंटेनन्सचा प्रॉब्लेम आला नाही. ही गाडी कुठेही अवेलेबल नाही. पोलो क्रॉस आणि ती पण डिझेल मध्ये, पेट्रोल मध्ये बोलत नाही मी, डिझेल मध्ये. भरपूर जागे गाड्या बघितल्या मी, पण या क्वालिटीची एवढी कमी चाललेली, एवढ्या चांगल्या प्राइस मध्ये एवढ्या ऑनेस्ट माणसाकडून गाडी मला मिळाली, याच्याबद्दल मी खूप धन्यवाद आहे अमजद सरांचा. मित्रांनो, तुमच्या मनात एक प्रश्न पडलाय का? माझ्या पण मनात तोच प्रश्न आहे सर. विचारू का? विचारू. तुम्ही कुठून आणता एवढ्या कमी चाललेल्या गाड्या? अमजद सर, टू व्हीलर असते ना, टू व्हीलर, त्यापेक्षा मला स्वस्त आता बॅक टू बॅक 2 गाड्या पाहिजे. दिल्ली सर. दिल्ली. दिल्ली म्हणजे शब्द आहे आपला, दिल्ली. 85,000 रुपयामध्ये तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. 85,000. मित्रांनो, ही फायनल प्राइस आहे, कारण काउंटर रेट वेगळा आहे. सरांनी आपल्याला फायनल प्राइस दिली आहे. मॅडम, इनोवा अवेलेबल आहे 2013, 2012, 2016 तीन इनोवा अवेलेबल आहेत. तुमच्याबद्दल आणि आमच्या सरांबद्दल खूप आमच्या म्हणजे आम्हाला ही वाटतं, आणि आम्ही बरेच व्हिडिओ आम्ही पाहिले पुण्यातले सर्व. बरोबर. ते सर्व व्हिडिओ बघताना आम्हाला एकच निदर्शनात आलं की आमच्या सरांकडे गाड्या चांगल्या आहेत. पब्लिकला काय पाहिजे? आल्टो K10 पाहिजे. आज सगळ्या गाडी देणार हो, तुम्हाला नाही देणार तर कोणाला देणार? आमजद सर आहेत ना आपल्या हक्काचा माणूस. सरांनी आता मला जस्ट याची किंमत सांगितली आहे, आता ते तुम्हाला पण सांगणार आहे. पण ते किंमत ऐकल्यावर धावपळ करायची आहे, कारण अशी डस्टर लकीलीच भेटते आपल्याला. तुम्हाला ऑटोमॅटिक गाडी पाहिजे, ते पण कमी चाललेली, तर आज ना कारमॅक्स मध्ये ना ऑटोमॅटिक गाडी कमी चालल्याचा पाऊस चालू आहे असं मी म्हणतोय, आणि व्हिडिओ मध्ये पुढे तुम्हाला ते लक्षात येणार असं मी काय म्हणतोय. सर काय चालू गेलो सर? लोक अजून नाही सर, अजूनच आहेत. ऑटोमॅटिक अजून आहेत. अजून आहेत. हो अजून आहेत. काय चाललंय काय सर? मला अरे सर्व स्टॉक जो आहे पुण्याचा ऑटोमॅटिकचा तो फक्त कारमॅक्स मध्ये अवेलेबल. लॉक करून ठेवलाय का तुम्ही? हो, पूर्ण लॉक. तुम्हाला असं वाटायला ना की यार सर्व ऑटोमॅटिकच दाखवणारे वाटते, असं नाही आहे. मॅन्युअल सुद्धा गाडी आहे, सिंगल ओनर पुन्हा रजिस्ट्रेशन गाडी आहे. रॉकेट आला आता रॉकेट. आणि आपले जे मंडळी आहेत ना गावाकडचे यंगस्टर्स, प्रत्येकाला ही गाडी आवडते आणि ही कमी चाललेली आहे. आमच्या कॉंग्रॅच्युलेशन फॉर युअर सर्व्हिसेस. आणि तुम्ही ज्या फॅसिलिटी देत आहे त्या खरंच ऍप्रिशिएबल आहे. आवड तुमची, निवड तुमची, गाडी देणार शोधून आम्ही तुम्हाला तुमची बजेट कार डील चॅनलवरती. मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सगळे? एकदम मजेत ना? मजेतच राहायचं आणि तुमची यूज कार घेण्याचं टेन्शन पूर्णपणे आमच्यावर सोडून द्यायचं. आज मला क्वालिटी गाडीची आठवण आली तुम्हाला द्यायची आहे, कारण आपले फेस्टिवल सीझन जवळ आलेत, तर मला कुठे यायला लागलं. येस, कार मॅक्स अमजद सरांकडे. आणि अमजद सरांकडे येणे म्हणजे आपल्याला नेहमी चांगला स्टॉक मिळतो, यात काही मला सांगायची वेगळी गरज नाही. आणि आज सरांकडं सर मला म्हटले आज 1-2 आपल्या व्हिडिओचे रेफरन्स आणि सरांचं जे रेफरन्स आहे त्याचे पण तुम्हाला मी ट्रेलर मध्ये दाखवलंय, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अमजद सर म्हणजे 24 कॅरेट गोल्डच म्हणावं लागेल पुण्यातले. जर तुम्हाला एक चांगली गाडी घ्यायची असेल ना मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण आपण एकदम फास्ट मध्ये तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर संधी आली आहे, ते संधीचं सोनं करणार अर्थात तुमच्या हातात आहे. तर सर आपले नवीन लोक पण जोडले गेलेत, बरेच दिवसांनी व्हिडिओ आलाय. आपलं एकदा लोकेशन सांगा. पुण्यामध्ये फातिमानगर एरिया, फातिमानगरमध्ये केपीसीटी कमर्शियल कॉम्प्लेक्स आहे. त्या कॉम्प्लेक्समध्ये सी विंगमध्ये आपलं ऑफिस आहे, शॉप नंबर 5. आणि आपला स्टॉक आहे त्याच्याच खाली बेसमेंट, फर्स्ट बेसमेंटला. तिथं तुम्ही सी विंगला खाली उतरल्यानंतर सर्व गाड्या तुम्हाला बघायला मिळतील. जे तुमची आवडची आहेत गाड्या आहेत ते सर्व आपल्याकडे अवेलेबल आहेत. फक्त तुम्ही येणं इथं यायचं आणि गाडी बघायची. नक्कीच. आणि सर एकदम थोडक्यात लोनचं काय प्रोसेस असणार आहे? सर्व गाड्यांच्यावर लोन अवेलेबल आहे. 2012 नंतरच्या सर्व गाड्यांवर आपण लोन करून देऊ. 70 ते 80% लोन करून देऊ. जर पेपर तुमचे बेस्ट असतील तर 90% पण लोन करून देऊ. जर ते मध्ये तुम्हाला झालेलं नाही तर मी तुम्हाला 100% लोन पर्सनल लोन सुद्धा करून देऊ शकतो. क्या बात है, ऑल ओव्हर महाराष्ट्र. ऑल ओव्हर महाराष्ट्र. ऑल ओव्हर महाराष्ट्र आहे. तर आता काय करू सर? आता तुम्ही ना 1 नंबर गाडी आणली आहे, ब्लॅक पोलो क्रॉस वाटते. हा, तर मित्रांनो लांब नका थांबू, जवळ या. सर पहिली गाडीचे डिटेल्स मला सांगायला सुरुवात करा. आज तुम्ही सर्च केला तर ही गाडी कुठेही अवेलेबल नाही. पोलो क्रॉस आणि ती पण डिझेल मध्ये, पेट्रोल मध्ये बोलत नाही मी, डिझेल मध्ये. सिंगल ओनर पुन्हा पासिंग, फक्त 71,000 चाललेली, एक्सलंट कंडिशन मधली गाडी आहे. फक्त 5,25,000 मध्ये.
तुम्ही वेडीचा रेफरन्स द्या, तुम्हाला डिस्काउंट सुद्धा मिळून जाईल. आणि दसऱ्याच्या मुहूर्तावर ज्यादा वेळ ना वाया घालवता, लवकर या, बुकिंग करा. इयर कधीचा म्हटले? 2015 सर. मित्रांनो किती डिमांड आहे मी काहीच बोलत नाही. पोलो प्रेमी आहेत त्यांनी बघितली, ब्लॅक कलर डिझेल गाडी आणि क्रॉस पोलो आणि कमी चाललेली, महत्वाचं म्हणजे डिझेल कमी चाललेली गाडी. आता तुम्हाला आवडली गाडी लगेच सरांना कॉल करा आणि येण्याचा इकडे तुम्ही सुरुवात करा. जाऊया नेक्स्ट टॉक कडे. मित्रांनो आज आनंद महोत्सव चालू आहे. कुठे कारमॅक्स मध्ये तुम्ही गाडी बघून ओळखलीच असेल, रेडी फॉर डिलिव्हरी आहे. आणि वसीम सर आहेत ज्यांनी ही गाडी घेतली आहे. फोर्ड एस्पायर गाडी आहे जी की डिझेल मध्ये आणि किती कमी किलोमीटर चालली होती ते सांगू मी तुम्हाला, तुम्हाला विश्वास बसणार नाही. आमच्या सर किती किलोमीटर चालली होती ही गाडी? डिझेल 2015 गाडी आहे, फक्त 45,000 किलोमीटर चाललेली आहे. फक्त 45,000 किलोमीटर डिझेल गाडी, व्हाईट कलरची गाडी आहे, सगळ्यांची आवडती, आपल्या महाराष्ट्राची आवडती व्हाईट कलरची गाडी अवेलेबल आहे. होती पण पटेल साहेबांनी ती गाडी घेतली. सर तुमचा कारमॅक्स मध्ये कसा अनुभव होता थोडा आपल्या मित्रांना शेअर करा. भरपूर जागी गाड्या बघितल्या मी, पण या क्वालिटीची एवढी कमी चाललेली, एवढ्या चांगल्या प्राइस मध्ये एवढ्या ऑनेस्ट माणसाकडून गाडी मला मिळाली, याच्याबद्दल मी खूप धन्यवाद आहे अमजद सरांचा. अरे आणि आपल्या मित्रांना गाडी घ्यायची त्यामुळे ते व्हिडिओ बघतायत, त्यांना गाडी घ्यायची असेल तर कारमॅक्स मध्ये यावं, तुम्ही काय सजेस्ट कराल त्यांना? नाही मला वाटतं की तुम्हाला खरोखरच जेन्युइन गाडी, कमी विदाउट एनी टेम्परिंग गाडी, चांगल्या क्वालिटीची विथ सर्व्हिस, ही सर्व्हिस पण ते प्रोव्हाइड करतात, यांच्याकडून कारमॅक्स मधूनच तुम्ही कार घ्या मी सजेस्ट करेन. थँक्यू सर. मी त्यांना सजेस्ट केलं की जर तुम्ही माझ्याकडून गाडी घेत असाल, पहिले फर्स्ट टाइम आलेले आहेत माझ्याकडे, तर गाडी घेत असाल तर तुम्हाला पुढे याच्या पुढे फ्युचरमध्ये काही सुद्धा प्रॉब्लेम आला, गाडी रिलेटेड एनी वर्क असेल, पेंटिंग, डेंटिंग, पेंटिंग, ऍक्सिडेंटल रिपेअर किंवा सर्व्हिसिंग असेल तर फक्त मला कॉन्टॅक्ट करा. युजकारमध्ये ही सर्व्हिस कुठेही उपलब्ध नाही हे मी असं का बोलतो, कारण युजकार विकणारा व्यक्ती काय बोलतो, सर आत्ताच गाडी घ्या, इथंच चेक करा, इथून बाहेर गेल्यानंतर कॉल सुद्धा करू नका. आम्ही म्हणतो आमची गाडी घेऊन जावा, चालवा, काही प्रॉब्लेम आला तर आम्हाला कॉल करा, आम्ही तुमच्यासाठी सदैव उपलब्ध आहे. प्लस तुम्हाला सेल करायची असेल तर परत आमच्याकडे यायचं आहे, हा शब्द सगळ्यात महत्वाचा आहे. आमचीच गाडी घ्या, आम्हालाच विका. डिलिव्हरी हँड ओव्हर करा. तर मित्रांनो तुमच्या सर्वांच्या वतीने मी वसीम सरांना कॉंग्रॅच्युलेट करतो आणि तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की तुम्ही पण जेव्हा युज कार घेण्याचा विचार तुमच्या मनात असेल कारमॅक्स मध्येच यायचं, कारण हिऱ्यासारखा माणूस आपल्या पुण्यात आहे ते तुमच्या सेवेसाठी उपलब्ध आहे. कारमॅक्स मध्ये एक नंबर गाड्या आहेत, तर एकदा नक्की येऊन भेटा सरांना आणि एक नंबर किमती तुम्हाला इकडे गाड्या अवेलेबल आहे. मित्रांनो तुम्ही काय म्हणताय, कमी पैशात चांगली गाडी भेटत नाही ना, असंच म्हणताय ना तुम्ही? माझ्या प्रत्येक व्हिडिओला म्हणतात खूप मागे खूप मागे. आमच्यात सर टू व्हीलर असते ना, टू व्हीलर, त्यापेक्षा मला स्वस्त आता बॅक टू बॅक दोन गाड्या पाहिजे. दिल्ली सर. दिल्ली? दिल्ली म्हणजे शब्द आहे आपला, दिल्ली. बोला डिटेल. 2006 सेकंड ओनर गाडी आहे, सँट्रो अवेलेबल आहे, एक्सेल मॉडेल आहे, एसी आहे, पॉवर स्टिंग आहे, पॉवर विंडो आहे, सेंटर लॉकिंग आहे, एक्सलंट कंडिशनमध्ये गाडी आहे. मीच विकली होती 8 महिन्यापाठीमागे, परत मी गाडी घेतली, परत आता विकतोय फक्त 99,000 रुपयामध्ये. ओनली ओनली 99,000 रुपये. आता सरांनी म्हटलं ना दिली म्हणजे दिली, आता तुम्हाला ही गाडी दिली आहे, ही पण माग वाटते का तुम्हाला? एकच मिनिटं थांबा, याच्यानंतर जी गाडी येणार आहे यापेक्षा कमी असणार आहे आणि एकदम झकास म्हणतात ना झकास गाडी असणार आहे. जाऊया आता नेक्स्ट टॉक कडे. मित्रांनो आता जी आपण तुम्हाला गाडीबद्दल बोललो होतो, ही गाडी आली आहे, फक्त एकदा गाडी बघा कशी, एकदम कमी बजेटमध्ये एवढी चांगली गाडी भेटणे म्हणजे इम्पॉसिबल असतो, पण ते गोष्टी पॉसिबल होतात कारमॅक्स मध्ये. सर डिटेल्स. 2006 गाडी मीच विकली ती, मीच परचेस करतोय. तुम्हाला जसं मी बोलतो की माझी गाडी घ्या आणि मलाच विकाय, 8 महिन्यापूर्वी गाडी दिली ती मॅडमला, परत गाडी घेतली त्यांना, आता नवीन दुसरी गाडी दिली. तर असं आपला जो रिलेशन आहे कस्टमर बरोबर, तो महत्वाचा रिलेशन म्हणजे काय की तुम्ही इकडे तिकडे कुठेही जायचं नाही, फक्त कारमॅक्स मध्ये यायचं. तुम्हाला 10 लाखापासून 12 लाखापासून गाडी तुम्हाला पाहिजे त्या रेंजमध्ये गाडी मिळेल. सर्वात लास्ट प्राइस यायची 85,000 रुपयामध्ये तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. 85,000. मित्रांनो ही फायनल प्राइस आहे, कारण काउंटर रेट वेगळा आहे, सरांनी आपल्याला फायनल प्राइस दिली आहे. तर मित्रांनो कारमॅक्स मध्ये आनंदाचा क्षण चालूच आहे. आता खामकर सर आहेत आणि मला आज जास्त आनंद होता, कारण खामकर सरांनी आपला व्हिडिओ बघून ते आले होते, मागचा जो व्हिडिओ शूट केला होता. तर मला आनंद का होतो, कारण हे सर्व कष्ट आम्ही कशासाठी करतोय, व्हिडिओ बनवून एडिट करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात, आणि त्याचं सार्थक आम्हाला होतं जेव्हा असे तुम्ही येऊन आपले भरोश्यावर गाड्या घेतात. तर सर श्रीगोंदाहून आलेत, जवळपास 101 किलोमीटर इकडून लांब आहे. तर खामकर सर तुम्ही आता ही सेलेरिओ ऑटोमॅटिक गाडी बुक केली आहे, तर तुम्हाला कसं काय वाटलं आमच्या सरांबद्दल आणि आपल्या व्हिडिओबद्दल, दोघांबद्दल एकत्रच सांगा. आता तुमच्याबद्दल आणि आमच्या सरांबद्दल
खूप आमच्या म्हणजे आम्हाला ही वाटतं आणि आम्ही बरेच व्हिडिओ आम्ही पाहिले पुण्यातले सर्व बरोबर ते सर्व व्हिडिओ बघताना आम्हाला एकच निदर्शनात आलं की आमच्या सरांकडे गाड्या चांगल्या आहेत बरोबर त्याच्यामुळे आम्ही प्रत्येक ह्याच्याकडून ही केलं आणि हिथं आलो हिथं आल्यावर गाडी पहिल्या याला केली बुक केली सगळं नक्कीच तर मित्रांनो फक्त 25,000 चाललेली सेलेरिओ गाडी सरांनी बुक केली आणि 2017 गाडी आहे फक्त 24,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे आणि ऑटोमॅटिक गाडी आहे सर आले बघितले आणि फक्त एवढंच म्हटलं की मला आपला व्हिडिओच्या माध्यमातून मी आलोय तर त्यांना बेस्ट डील सुद्धा मी करून दिलेले आहे कारण साहेबांनी एवढं आमच्यासाठी जे शब्द देतात की इथेच गाडी चांगली मिळेल आणि तुमचा शब्द मला ऐकायचा होता की इथं काय आहे आमच्याकडे काय मिळतं तुम्हाला आम्ही जे शब्द बोलतो की तुमच्या मेहनतीच्या पैशाला वर्थ असणारी गाडी फक्त कारमॅक्स मध्ये मिळेल आणि ते सरांना इथे गाडी मिळालेली आहे आणि असंच तुमचं प्रेम आमच्याकडे राहू दे आणि तुमच्याकडनं 100 कस्टमर आमच्याकडे मिळायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. तर मित्रांनो आता काय करता आता जास्त विचार करू नका जसं सरांनी एकदम चांगला डिसिजन घेतला जवळपास 100 किलोमीटर लांबून आले पण त्यांना जशी वस्तू पाहिजे होती त्यापेक्षाही चांगली वस्तू भेटली असं मला सर म्हणणं चुकीचं नाही ठरणार. तर नक्की या कार मॅक्स मध्ये हे सगळ्या गाड्या इथे जे आहेत ते तुमचे वेट करत आहात तर इकडं तिकडं फिरत बसू नका वेळ वाया घालू नका एक नंबर क्वालिटी पाहिजे तर आमच्यात सर आपला हक्काचा माणूस तुमच्यासाठी इकडं लवकर या आणि आपली गाडी बुक करा. आता एक हायली डिमांडेड गाडी डस्टर गाडी आहे आपल्या गावाकडच्या बंधूंना खूप जास्त डिमांड असते आणि मला पर्सनली या गाडीची कंडिशन बघून मला पण या असं वाटतं की ही गाडी आपण घ्यावी आणि सरांनी आता मला जस्ट याची किंमत सांगितली आहे आता ते तुम्हाला पण सांगणार आहे पण ते किंमत ऐकल्यावर धावपळ करायची आहे कारण अशी डस्टर लकीलीच भेटते आपल्याला. सर डिटेल्स 2015 गाडी आहे सिंगल ओनर गाडी आहे 85 PS वाली गाडी आहे आणि पूर्ण कंपनी सर्व्हिस रेकॉर्ड सहित अवेलेबल आहे डिझेल गाडी अवेलेबल आहे आणि फक्त 5,65,000 अवेलेबल आहे 1,02,000 चालली आहे पण सर्व सर्व्हिसेस जे आहेत ते पूर्ण कंपनी सर्व्हिस झाली आहेत. तुम्हाला गाडी घ्यायची आहे आणि डिझेल गाडी घ्यायची आहे तर फक्त कारमॅक्स मध्ये यायचं नक्कीच. मित्रांनो सुपर टाईट गाडी आहे कंडिशन तुम्ही व्हिडिओ मार्फत बघितली आहे तर लवकर या डस्टर प्रेमींनी ही गाडी सोडू नका जाऊया पुढच्या स्टॉककडे. मित्रांनो तुम्हाला ऑटोमॅटिक गाडी पाहिजे ते पण कमी चाललेली तर आज ना कारमॅक्स मध्ये ना ऑटोमॅटिक गाडी कमी चालल्याचा पाऊस चालू आहे असं मी म्हणतोय आणि व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला ते लक्षात येणार असं मी काय म्हणतोय. आता तुम्हाला ते दोन संधी निघून गेलेत पण अजून एक संधी आमच्या सरांनी तुमच्यासाठी अवेलेबल केली सर डिटेल्स 2017 ग्रँड आयटेन आहे सिंगल ओनर गाडी आहे फक्त 25,000 किलोमीटर चालली आहे स्पोर्ट्स मॉडेल आहे आणि प्राइस पण आहे 5,65,000 रुपये ती पण बेस्ट डील होऊन जाईल नक्कीच. तर मित्रांनो एकदम कमी चाललेली गाडी आहे आणि धावपळ करा कारण ऑटोमॅटिक गाडी कमी चाललेले खूप म्हणजे डिफिकल्ट असतो अवघड असतो मिळणे तर तुमच्यासाठी एक संधी आली आहे त्या संधीचा नक्की तुम्ही फायदा घ्या. पब्लिक तुम्हाला क्रेटा पाहिजे का आहे ना कसली एक नंबर रेड ब्युटी म्हणतात ना यालाच म्हणतात सर डिटेल 2018 क्रेटा E+ मॉडेल आहे फक्त 25,000 किलोमीटर चालले फक्त 25,000 आणि याच्यात अजून एक गोष्ट म्हणजे काय ही सेकंड ओनर गाडी आहे हजबंड टू वाईफ गाडी आहे ही तर त्याचा प्रूफ पण आपल्याकडे अवेलेबल आहे आणि फक्त 8,95,000 अवेलेबल आहे 25,000 चाललेली फक्त. सर मी परत विचारतो सरच 25 फक्त 25,000 चाललेली आणि पेट्रोल डिझेल पेट्रोल. मित्रांनो मी परत कन्फर्म केलंय सरांनी पण सांगितलंय आता तुम्ही कमेंट करून सांगा तुम्हाला आठवतंय का कधी अशी 25,000 चाललेली क्रेटा शक्यच नाही कारण मी तर आपल्या चॅनलवर एवढी कमी चाललेली क्रेटा दाखवलेली नाहीये तर तुम्हाला धावपळ करावी लागेल मित्रांनो जो हाजीर तो वजीर उशीर केला तर गाडी निघून जाईल. आता याच्यानंतर जर तुमची फॅमिली मोठी असेल तर 7-सीटर मध्ये काही ऑप्शन आहे का आपल्याकडे आहे ना सर. चला आता 7-सीटर पण तुम्हाला गाडी देणार आज कोणीच नाराज नाही होणार तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितलाय तर मी तुमचे पण आभार मानतो आणि तुमचा 7-सीटर देण्याचं माझं काम आहे तो लगेच मी तुम्हाला करून दाखवणार आहे. मित्रांनो 25,000 शॉक दिला होता ना आता त्याच्यातून बाहेर या आता 7-सीटर गाडीचं पण एकदम धमाकेदार तुम्हाला आपण गाडी दाखवणार आहे. परत एकदा होंडाची BRV आहे सिंगल ओनर गाडी आहे 2019 गाडी आहे फक्त 8,10,000 रुपयाला काय म्हणताय 7-सीटर पेट्रोल सिंगल ओनर आणि 60,000 फक्त चालली 60,000 हा पेट्रोल डिझेल पेट्रोल. मित्रांनो ही गाडी ना स्पेसिफिकली काही लोक शोधत असतात मी असंच बोलत नाही आपल्याला कमेंट येतात म्हणून आपल्याला आठवते कुठली गाडी बघितली जर आपले व्ह्यूअर्स लोक जे गाडी मला विचारत होते आहे का सर फायनली मला गाडी सापडली आहे आणि सापडली तर एक नंबर कंडिशन वाली गाडी भेटली आहे धावपळ करा आणि लवकरात लवकर ही गाडी येऊन समक्ष बघून घ्या. मित्रांनो अजून एक ऑटोमॅटिक गाडी आणि ते पण एकदम कमी बजेटमध्ये सर डिटेल काय बोलत होता तुम्हाला सर्व ऑटोमॅटिक तुमच्यासाठीच अवेलेबल आहे. 2019 सँट्रो ऑटोमॅटिक गाडी आहे सिंगल ओनर आहे पुन्हा रजिस्ट्रेशन आहे प्लस
कमी चाललेली 45,000 फक्त चाललेली गाडी आहे. क्या बात, प्राइस आहे फक्त 4,95,000. 2019 लक्षात ठेवा, 4,95,000 अवेलेबल आहे फक्त कारमॅक्स मध्ये. बेस्ट आहे आणि कलर पण एकदम रिच कलर आहे आणि लेटेस्ट गाडी आहे. आता मी जास्त काहीच बोलत नाही, व्हिडिओ मध्ये तुम्ही गाडी बघितली आहे. तुमच्यापैकी पहिला कोण येणारी गाडी घ्यायला, लवकर कमेंट करा. जाऊया नेक्स्ट स्टॉक कडे सर. नेक्स्ट गाडी परत एकदा ऑटोमॅटिक सर. काय चालू गेलो सर, लोक सर अजून आहेत ऑटोमॅटिक, अजून आहेत, अजून आहेत, हो अजून आहेत. तर मित्रांनो मला खूप कमेंट्स येत होते ऑटोमॅटिक पाहिजे, ऑटोमॅटिक पाहिजे. आता किती ऑटोमॅटिक देऊ तुम्ही फक्त काउंट करा व्हिडिओमध्ये. मलाच आठवत नाही मी किती आतापर्यंत दाखवले सर. मला वाटतं 99% ऑटोमॅटिक आहे गाड्या तुमच्याकडे. ज्यादा ऑटोमॅटिक मागणी आहे तसे पुरवठा करायला लागते ना साहेब. येस म्हणजे कस्टमर काय तुमची मागणी आमचं पुरवठा. काय याची डिटेल? ही 2015 होंडाची जॅज अवेलेबल आहे. व्ही टॉप एंड मॉडेल गाडी आहे, सिंगल ओनर आहे आणि फक्त 32,000 किलोमीटर चालल्या. प्राइस पण ऐकून घ्या, 4,99,000 रुपये पेट्रोल मध्ये. पेट्रोल मध्ये मित्रांनो तुमच्या मनात एक प्रश्न पडलाय का? माझ्या पण मनात तोच प्रश्न आहे सर. विचारू का? विचारू. तुम्ही कुठून आणतो एवढे कमी चाललेल्या गाड्या सर? लोकांचा ट्रस्ट आहे की कारमॅक्स मध्ये कमी चाललेल्या, किलोमीटर रिवर्स व्हायला नाही मिळणार गाडी, 100% ऍक्सिडेंटल फ्री गाडी मिळणार. म्हणजे या सर्व गोष्टीमुळे ना कारमॅक्स जर प्रेस्टीज जर तुमच्या डोक्यात कायम ठेवायचं असेल तर मला या सर्व गोष्टी करायलाच लागतात, शोधून आणाव्या लागतात. हे लक्षात ठेवा, शोधून तुमच्यासाठी खास. नक्कीच मित्रांनो सर आपल्यासाठी. तुम्हाला इथे नाराज नाही करायचं कारमॅक्स मध्ये आल्यानंतर. व्हिडिओला लाईक करायचंय आणि नवीन शोरूमला जात आहे का? अहो त्यापेक्षा अर्ध्या किमतीत तुमच्या इकडे पैसे वाचत असेल तर तुम्ही या गाड्या बघा, टेस्ट राईड घ्या, मग डिसिजन घ्या. पैसे तिकडे टाकायचे ते अर्ध्या किमतीत गाडी एक नंबर आपल्या घरी घेऊन जायचं. जाऊया नेक्स्ट स्टॉक कडे सर. परत एकदा काय ऑटोमॅटिक अजून काय बोला डिटेल्स. 2010 i10 स्पोर्ट्स मॉडेल आहे, सिंगल ओनर आहे, पुना पासिंग आहे आणि एक्सलंट कंडिशन मध्ये गाडी आहे. ओरिजिनल कलर मध्ये अवेलेबल आहे, ब्लॅक कलर मध्ये आणि प्राइस आहे फक्त 2,65,000. दसऱ्याच्या मुहूर्तावर सर्व गाड्यांच्यावर काही ना काही बेस्ट डील मिळणार हे लक्षात ठेवा. तर धावपळ करायची आणि लवकर कारमॅक्स ला व्हिजिट करायचं. जाऊया नेक्स्ट स्टॉक सर. परत ऑटोमॅटिक परत ऑटोमॅटिक काय चाललंय काय सर? मला अरे सर्व स्टॉक जो आहे पुण्याचा ऑटोमॅटिकचा तो फक्त कारमॅक्स मध्ये लॉक करून ठेवलाय का तुम्ही? पूर्ण लॉक. मित्रांनो आता काय ना, फक्त पुण्याची ट्रॅफिकच अशी झालेली आहे की सर्वांना ऑटोमॅटिकच पाहिजे. त्यांच्या चॉईसवर मला कारमॅक्स मध्ये त्या गोष्टी करायला लागतात ना. चला डिटेल सांगा आता. 2013 सिंगल ओनर गाडी आहे, स्पोर्ट्स मॉडेल आहे, फक्त 53,000 किलोमीटर चालली आणि प्राइस आहे फक्त 3,15,000 रुपये. 315 येस. नक्कीच मित्रांनो आज ऑटोमॅटिकचा पाऊस नाही मला महापूर आला म्हणावा लागेल. सरांनी धरणच उघडलंय पाण्याचं. असं ऑटोमॅटिक गाड्या एकामागे किती. बाकी डिलरशिप मध्ये मोजके एक किंवा दोन गाड्या असतात पण सरांकडे आज खरंच सरांना आता काय एका शब्द ग्रेट म्हणावा लागेल. सर पुणेकरांची चॉईसच आता ऑटोमॅटिक चेंज झाली. ट्रॅफिक बघितल्यानंतर ना कोणी म्हणत नाही की यार की मला मॅन्युअल पाहिजे. येणारा व्यक्ती परत पहिलाच विचारतो ऑटोमॅटिक गाडी काय अवेलेबल आहे का? आज जे दोन बुकिंग आपण दाखवले ती दोन्ही पण ऑटोमॅटिकच आहेत. हा बघा आता आमच्या जे आम्ही फक्त बोलत नाही त्याचं उदाहरण पण तुम्हाला जोडलंय आम्ही. तर लवकर या, ऑटोमॅटिक गाडीची डिमांड चालू आहे, ते डिमांड तुमची फुलफिल करा कारमॅक्स मध्ये. पब्लिकला काय पाहिजे? आल्टो K10 पाहिजे. आज सगळं गाडी देणार हो, तुम्हाला नाही देणार तर कोणाला देणार? आमचे सर आहेत ना आपल्या हक्काचा माणूस. सर डिटेल. 2014 अल्टो अवेलेबल आहे आपल्याकडे, सिंगल ओनर, पुना पासिंग अवेलेबल आहे, फक्त 57,000 किलोमीटर चालली आहे, 2,65,000 मध्ये. K10 खूप म्हणजे मला असं वाटतं एक आठवडा झाला ना मध्ये मध्ये कमेंट येत असतात K10 पाहिजे. तर गाडी एक नंबर आहे आणि प्राइस पण एक नंबर आहे आणि त्यात पण होणारे तुमचा मान सन्मान भव्य दिव्य डिस्काउंट तुम्हाला मिळणार आहे या कारमॅक्स मध्ये. मित्रांनो आज ऑटोमॅटिक गाड्यांचा पाऊस पडणार आहे. पाऊस हो मित्रांनो. आता काय झालंय, प्रत्येकाला ऑटोमॅटिक गाडी घ्यायची असते पण ऑटोमॅटिक गाड्या मार्केटमध्ये शॉर्टफॉल आहे. शॉर्टफॉल काय आहे आमजद सर? तुम्ही सगळे गाड्या इकडे आणून ठेवलेत, आपल्या पब्लिकला बाहेरच गाड्या भेटत नाही. बाहेर जायचंच कशा झालं? कारमॅक्स तुमच्यासाठी आहे आणि ऑटोमॅटिक कारसाठी आता बेस्ट तुम्हाला जे क्वालिटी पाहिजे, क्वालिटी कार्स पाहिजे तर कारमॅक्स मध्येच अवेलेबल आहे आता. नक्कीच. या गाडीची डिटेल्स? सर्व गाड्या ऑटोमॅटिक तुम्हाला आता एक स्टाईलने आपण दाखवू की तुमची जी रिक्वायरमेंट आहे ती ऑटोमॅटिकची रिक्वायरमेंट फक्त कारमॅक्स मध्येच पूर्ण होईल. त्यावर ही 2019 होंडा सिटी ZX मॉडेल आहे, टॉप एंड विथ 6 एअर बॅग, सनरूफ सहित गाडी आहे, ऑटोमॅटिक गाडी आहे, सिंगल ओनर, पुन्हा रजिस्ट्रेशन, फक्त 64,000 चाललेली गाडी आहे. 9,75,000 प्राइस आहे. बेस्ट डील करू आपण. आणि पेट्रोल आहे का डिझेल? पेट्रोल. तर मित्रांनो सनरूफ पण आहे ना सर? सनरूफ. लवकर 6 एअर बॅग काय पाहिजे आता? अजून काय नाही पाहिजे आणि याचे फोटोज वगैरे तुम्हाला पाहिजे असेल तर सरांना कॉन्टॅक्ट करा, सर तुम्हाला शेअर करतील. एक ऑटोमॅटिक गाडी होंडाची ब्रियो गाडी सर डिटेल.
होंडाची ब्रियो 2015 वी मॉडेल टॉप एंड मॉडेल आहे, सेकंड ओनर गाडी आहे, चालली फक्त 57,000 किलोमीटर चालली आहे आणि प्राईस पण एकदम एक्सलंट, म्हणजे कमी प्राईजमध्ये म्हणतो ना आपण, 3,90,000 अवेलेबल आहे. नक्कीच मित्रांनो, होंडाची गाडी आहे, सिटीमध्ये खूप डिमांड असते या गाडीवर. मित्रांनो अजून एक ऑटोमॅटिक गाडी सर डिटेल. 2012 सिंगल ओनर गाडी आहे, वी टॉप एंड मॉडेल आहे, विथ ऑलॉय व्हील्स एअरबॅग वाली गाडी आहे, एक्सलंट कंडिशन मध्ये गाडी आहे, फक्त 3,95,000. होंडा सिटी, होंडा सिटी टॉप एंड मॉडेल ऑटोमॅटिक, ऑटोमॅटिक सिंगल ओनर पूर्ण रजिस्ट्रेशन झालंय मित्रांनो, तुमचं काम झालंय. आणि जर तुम्हाला रॉकेट पाहिजे का रॉकेट क्रूज, ते पण व्हिडिओ मध्ये आपण दाखवणार आहे, व्हाईट कलर सनरूफ टॉप एंड मॉडेल, त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका. मित्रांनो अजून एक गाडी होंडा सिटी सर डिटेल. 2016 सिंगल ओनर टॉप एंड मॉडेल VX मॉडेल आहे, विथ सनरूफ वाली ऑप्शनल मॉडेल आहे, एक्सलंट कंडिशन मध्ये, MS 20 मध्ये अवेलेबल आहे, 79,000 फक्त चालली आहे, 7,25,000 ऑटोमॅटिक गाडी अवेलेबल आहे फक्त कारमॅक्स. ही पण ऑटोमॅटिक, ही पण ऑटोमॅटिक. मित्रांनो मी तुम्हाला म्हटलं ना पाऊस चालू आहे आज ऑटोमॅटिक गाड्यांचा, अजून पुढे बघत राहा, भरपूर चांगल्या गाड्या आपण तुम्हाला दाखवणार आहे. आता तुम्हाला मॅन्युअल गाडी पाहिजे का होंडा सिटी, फक्त आमच्या सरांना सांगायचं तुमची रिक्वायरमेंट, ती गाडी लगेच इकडे हजर होते. सर डिटेल. 2014 डिसेंबरची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे, पुन्हा पासिंग आहे, ही आहे मॅन्युअल गाडी. आतापर्यंत तुम्हाला ऑटोमॅटिक मी दाखवत आलो, तुम्हाला असं वाटायला ना की यार सर्व ऑटोमॅटिकच दाखवणारे वाटते, असं नाही आहे, मॅन्युअल सुद्धा गाडी आहे, सिंगल ओनर पुन्हा रजिस्ट्रेशन गाडी आहे आणि एक्सलंट कंडिशन मध्ये गाडी आहे. ही सुद्धा 69,000 चाललेली गाडी आहे आणि याची प्राइस जी आहे ती 4,95,000 रुपये आहे. शाबाद. पेट्रोल मध्ये, पेट्रोल मध्ये मित्रांनो बघितली ना तुम्ही कशी कडक गाडी आहे, तर लवकर या होंडा सिटी या प्राइस मध्ये भेटणे म्हणजे एक नंबर काम तुमचं होणार आहे. तर कारमॅक्स मध्ये ही गाडी तुमच्या प्रतीक्षेत उभी आहे. मित्रांनो मी मागाशी तुम्हाला एक गाडी सांगितली होती ना रॉकेट, आला आता रॉकेट. आणि आपले जे मंडळी आहेत ना गावाकडचे यंगस्टर्स, प्रत्येकाला ही गाडी आवडते आणि ही कमी चाललेली आहे आणि याची किंमत पण तुम्हाला आवडणारी तशीच असणार. सर डिटेल. 2012 क्रूज अवेलेबल आहे, टॉप एंड LTZ मॉडेलमध्ये विथ सनरूफ सहित गाडी आहे, मॅन्युअल डिझेलमध्ये गाडी अवेलेबल आहे, एक्सलंट कंडिशनमध्ये आहे, सेकंड ओनर गाडी आहे, फक्त 3,70,000 रुपयामध्ये. शा बात आहे. तर मित्रांनो बेस्ट कंडिशनमध्ये आणि खूप डिमांड असते, तर लवकर या, सरांना रेफरन्स द्या, एक नंबर डिस्काउंट तुम्हाला नक्कीच या गाडीमध्ये होणार आहे. मित्रांनो कारमॅक्स आपण फॅमिली का म्हणतो त्याचं उदाहरण मी आज तुम्हाला देणार आहे. मिस्टर भोमे सर आहेत आणि मिस्टर वाडेकर सर आहेत, तर आमच्या सरांबद्दल जितकं कौतुक करावं तेवढं कमी आहे. हिरा म्हणतात ना हिरा, भूमे सरांना आज हिरा सापडलाय. हे वॅगनर गाडी त्यांनी जस्ट आता आपला शूट चालू होता ते आले, त्यांनी बुक केली आपल्या शुभ मुहूर्त दसऱ्याच्या दिवशी ते गाडी घेणार आहे. ऑटोमॅटिक वॅगनर 20,000 चाललेली गाडी सरांनी घेतली आहे आणि सरांची जी गाडी आहे पहिली गाडी नाही, कारमॅक्स मधून सर आपल्याला सांगतील कितवी गाडी ते आता परचेस करतायत. येस सर, गुड आफ्टरनून. फर्स्ट ऑफ ऑल आय वेलकम मिस्टर अमजद फ्रॉम कारमॅक्स, की त्यांनी आत्तापर्यंत मी त्यांच्याबरोबर 5 ते 6 वर्ष डील करतो आहे आणि माझी जवळजवळ 2 ते 3 कार्स मी त्यांच्याकडनं घेतल्या. इवन ज्या कार्स मी त्यांच्याकडनं घेतल्या त्या कार्स घेतल्यानंतर मला कुठल्याही मेंटेनन्सचा प्रॉब्लेम आला नाही, कारण ते जे त्यांच्या ॲडमध्ये म्हणतात की सील टू सील कार आहे आणि सगळ्या गोष्टी त्यांनी चेक केलेल्या असतात, या ट्रूली त्यांनी चेक केलेल्या असतात. आणि इवन गाडी घेतल्यानंतर आपण जे सर्व्हिसिंगला देतो ती सुद्धा त्यांच्याकडे फॅसिलिटी आहे की जे पूर्ण बजेटेड कॉस्टमध्ये ते आपल्याला सर्व्हिसिंग करून देतात. माझ्याकडे असलेली कार सुद्धा त्यांनी मला मार्केट रेट प्रमाणे त्यांनी माझ्याकडून विकत घेतलेली आहे, त्यामुळे तिथेही माझा लॉस झालेला नाही. आणि बेसिकली त्यांना कस्टमरची रिक्वायरमेंट जी काय आहे त्याचं खूप चांगलं नॉलेज आहे. फॉर एक्झाम्पल मी आता सांगतो की माझे वडील आता आहेत 70 वर्षाचे, तर ऑलरेडी त्यांच्याकडे एक मॅन्युअल कार आहे. तर असंच बोलता बोलता मी एक 8 दिवसापूर्वी त्यांच्याकडे आलो होतो आणि त्यांना सांगितलं होतं की मला वडिलांची रिक्वायरमेंट आहे की जी हाईटला एक गाडी चांगली असेल आणि ऑटोमॅटिक पाहिजे आहे म्हणून. तर जशी गाडी त्यांच्याकडे आली त्यांचा मला काल फोन आला की सर तुमच्या वडिलांच्या रिक्वायरमेंटप्रमाणे गाडी आलेली आहे आणि तुम्ही येऊन बघून जा. तर म्हणून मी आत्ता आलो आणि आत्ता आल्यानंतर मी त्यांनी मला जे काय फोटो पाठवलेले होते तशीच्या तशी गाडी मी आत्ता बघितली आणि मी आत्ता ती गाडी बुक केली. आणि ही गाडी माझ्या जे वडील चालवणार आहेत त्यांनी बघितलेलीच नाही, म्हणजे चालवणार आहेत ते आणि बुक केलेली आहे मी. तर
एवढा विश्वास त्यांच्यावर आहे. तुमचा चॉईस पण तसं चांगला आहे ना. नाही नाही चॉईस म्हणजे चार गाड्या आहेत, चॉईस पण तुमचा तसं आहे ना. चॉईस म्हणजे त्याची कळलेलं आहे, सुरुवात तुमच्यामुळे झालेली आहे ती. त्यामुळे ना एवढ्या आपण जाता येतं बघतो, एवढे आपल्याला शोरूम दिसतात, यूज कारचे मिळतात, ट्रू व्हॅल्यू असू दे काही असू दे, पण शेवटी एक कसं असतं की एक विश्वास बसलेला असतो जेव्हा आपण एक पहिलं डील करतो तेव्हापासूनचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक बॉन्ड असतो की आपल्याला माहिती आहे की इथे आपल्याला खात्रीशीरच डील मिळणार आहे. कारण गाडी ही अशी गोष्ट आहे की आपण सिटीत वापरतो, आपण आउट ऑफ स्टेशन वापरतो, किंवा कुठलंही जे काय फेल्युअर असतं, हे फेल्युअर हे कुठल्याही गाडीचं होता कामा नये. आणि त्याचा ॲश्युरन्स जो आहे, हा ॲश्युरन्स देण्याचं काम कारमॅक्सकडून नेहमीच होत आलेलं आहे. तर मी परत एकदा त्यांना शुभेच्छा देतो, आणि जी काय मी आत्ता गाडी बुक केलेली आहे ती मी दसऱ्याला घेऊन जाणार आहे. ओके, धन्यवाद. वाडेकर सर, तुम्ही काय थोडक्यात, तुम्ही पण गाडी इथं ऑलरेडी ते एक्झिस्टिंग कस्टमर आहे, तर तुमचं थोडक्यात एक मनोगत. माझा अनुभव परत जसं भूमीने सांगितलं तसं सेम माझा अनुभव आहे त्याच्यामध्ये. माझ्या बाबतीत असं झालं होतं की गाडी घेतल्यानंतर मी होंडा BRV घेतली, आणि अगेन सेम एक्सपिरियन्स, जो फोटो पाठवले होते, जे गाडीचे फॅसिलिटीज होत्या किंवा फीचर्स होते ते सगळे इंटॅक्ट होते. आणि त्यानंतर आम्हाला एक अनुभव असा आला की एक सेन्सर जो होता गाडीचा, तो गाडीचा सेन्सर माल फंक्शन झाला. आणि ती गाडी अर्थात मी घेऊन हार्डली 2 ते 3 महिने झाले होते. मी यांना अमजदला फोन केला की असा असा प्रॉब्लेम आलाय. सरप्राइझिंगली अमजदनी ज्या पद्धतीने तो प्रॉब्लेम टॅकल केला, त्यांनी मला स्पष्ट सांगितलं की 6 महिन्याच्या आतमध्ये व्हॉट एव्हर प्रॉब्लेम अराइजेस इट्स माय रिस्पॉन्सिबिलिटी ऍज अ वॉरंटी टर्म्स. आणि त्या केसमध्ये त्यांनी तो प्रॉब्लेम मला रेक्टिफाय करून दिला. मी त्यांना रिक्वेस्टही केली की त्याचे चार्जेस काय, तर ते म्हणले इट्स आवर ड्युटी टू गिव्ह द फॅसिलिटी टू द कस्टमर. तर हा जो एक्सपिरियन्स होता हा माझ्यासाठी ओव्हरवेलमिंग एक्सपिरियन्स होता. सो मी रिकमेंड करेन सगळ्यांना की नक्की तुम्हाला ऑप्शन वर्कआउट करायच्या अगोदर जर तुम्हाला हे करायचं असेल, व्हिजिट करायचं असेल, तर नक्की कारमॅक्सला व्हिजिट करा, आणि त्यानंतर तुम्ही कॉल घेऊ शकता. अगेन अमजद कॉंग्रॅच्युलेशन्स फॉर युअर सर्व्हिसेस. आणि तुम्ही ज्या फॅसिलिटी देत आहे त्या खरंच ॲप्रिशिएबल आहे. थँक्यू. तर मित्रांनो, आता मला एवढंच सांगायचं आहे, खूप चांगलं मनोगत सरांनी दिलंय, पर्सनल त्यांचे एक्सपिरियन्स सांगलेत. तर तुम्ही व्हिडिओ तर बघतच असाल, आणि सरांना पण आपण तुमच्या सर्वांच्या वतीने कॉंग्रॅच्युलेट करू, कारण मी जसं म्हटलं हेरा घेतलाय त्यांनी. तुम्ही पण गाडी घेण्याच्या शोधात असाल तर तुमची शोध मोहीम थांबवली पाहिजे. कारमॅक्स फातिमा नगर हा तुमचा पहिला आणि शेवटचा पर्याय असला पाहिजे. तर लवकर या कारमॅक्स मध्ये आणि आपली स्वप्नपूर्तीची गाडी इकडं आपल्या घरी घेऊन जाऊ. तर व्हिडिओचा आपण शेवट करतोय, काही पाईपलाईन मध्ये गाड्या असतील तर आपल्या पब्लिकला अजून भरपूर गाड्या आहेत पण दाखवू शकतो, पण प्रॉब्लेम असा आहे की व्हिडिओ परत लांब होत जाईल. तर त्यासाठी तुम्हाला एक इन्फॉर्म छोट्या शब्दात बोलतो की माझ्याकडे इकोस्पोर्ट अवेलेबल आहे 2016 सिंगल ओनर डिझेल गाडी, माझ्या इनोवा अवेलेबल आहे 2013 2012 2016 3 इनोवा अवेलेबल आहेत, प्लस माझ्याकडे अवेलेबल आहे क्रेटा ऑटोमॅटिक विथ सनरूफ SX ऑप्शनल मॉडेल अवेलेबल आहे 10.5 लाख रुपयाला. तर या गाड्या बघायच्या असेल तर मला फक्त कॉल करा. नक्कीच, हे सगळ्या गाड्या सरांच्या पाईपलाईन मध्ये, तर आपण त्याचे फोटो वगैरे तुम्हाला जे डिटेल्स सरांनी सांगितले तर सरांना तुम्ही जो नंबर दिला त्यावर कॉन्टॅक्ट करा, सर तुम्हाला ते शेअर करतील. आणि सर जाताना 2 शब्दात आपल्या मित्रांसाठी, आता तुम्ही ऑटोमॅटिकचा महापूर आणलाय पुण्यात, तर काय जाताना काय सांगणार आपल्या मित्रांना? जाताना हेच सांगेन की घरात जर शांततेने डोकेन जर कामावरून निघालो आपण आणि घरात पोहोचायचं टाइम होत असेल आणि गाडी चालवताना त्रास होत असेल तर ऑटोमॅटिक गाडी पाहिजे, आणि ऑटोमॅटिकसाठी फक्त कारमॅक्समध्ये यायला पाहिजे. आणि ती गाडीची पूर्तता मीच करणार आहे. तुम्ही घरात शांततेत डोक्यानं जावा, परत वातावरण चांगलं ठेवा, आणि ऑटोमॅटिक गाडी आता परचेस करा फक्त कारमॅक्समध्ये. नक्कीच. तर मित्रांनो, फेस्टिवल सीझन आपला चालू झालाय, तर आता जास्त वेळ विचार करत बसून काय होतं माहिती का, विचार करत बसले की ना चांगल्या गाड्या निघून जातात. आजचा व्हिडिओ तुम्ही बघितलाय, 2 गाड्या नाही 3 गाड्या सरांकडे, 2 तर बुकिंग झाली आहे आणि आजची 1 डिलिव्हरी पण दाखवली आहे. तर पुढची गाडीची डिलिव्हरी तुमची कारमॅक्स मध्येच झाली पाहिजे. आणि तुम्हाला इथं काय काय सर्व्हिस भेटतात आता मला वेगळं परत सांगायची गरज नाही. तर लवकरात लवकर कारमॅक्सला व्हिजिट करा, फातिमा नगर वानवरी पुण्यामध्ये. सरांचा आपण नंबर दिलाय, त्यांना कॉन्टॅक्ट करा, ते गुगल लोकेशन तुम्हाला शेअर करतील. एक क्लिक करायचं डायरेक्टली लोकेशनवर यायचं, आणि तुम्ही याल येताना तुमच्या गाडीत आणि जाताना जाल आपल्या अमजद सरांच्या कारमॅक्सच्या गाडीत. तर याच नोटवर मी आता तुमची सगळ्यांची घेतो राजा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन स्टॉक सहित. तोपर्यंत सगळ्यांनी मित्रांनो आपली काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.